कासेगाव एज्युकेशन सोसायटी कासेगाव नूतन मराठी विद्यालय राजाराम नगर स्टँडर्ड फर्स्ट सब्जेक्ट इंग्लिश क्रिएटेड बाय अनुराधा कांबळे माय इंग्लिश बुक 1 स्टँडर्ड 1 4.3 रो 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 युअर बोट पेज नंबर 32. नमस्कार बालमित्रांनो, तुमच्या इंग्रजीच्या पुस्तकातील पान नंबर 32वर ही जी राईम दिलेली आहे ती आज आपण शिकणार आहे. या राईमचं नाव आहे रो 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 युअर बोट. ही कविता आज आपण शिकणार आहे. 1. लिसन, सिंग अँड ॲक्ट. पहिल्यांदा कविता तुम्ही ऐकायची आहे आणि मग गायची आहे आणि कृती करायची आहे. चला तर मग आज आपण कविता ऐकूया. रो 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 युअर बोट gently down the stream. Merrily, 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 life is but a dream. Row, row, row your boat gently down the stream. If you see a crocodile, don't forget to scream. Row, row, row your boat gently to the shore. If you see a lion, don't forget to roar. Row, row, row your boat gently down the stream. Merrily, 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 life is but a dream. La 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 la. अशा पद्धतीनं तुम्ही कविता म्हणायची आहे व पाठ करायची आहे. आता याच पानावर क्वेश्चन नंबर 2 आपण शिकणार आहोत. 2. लिसन अँड रिपीट द वर्ड्स. शब्द ऐकावं म्हणा. रो, स्ट्रीम, ड्रीम, लाईफ, crocodile, scream, shore, lion, roar. अशा पद्धतीने तुम्ही शब्द म्हणायचे आहेत. 4.4 लेट्स स्पीक पेज नंबर 33. मुलांनो, या पानावर 2 मुले संवाद करताना दिसत आहेत आणि आपणही त्या पद्धतीनं बोलायचं आहे. लिसन अँड से. ऐकावं म्हणा. Can you draw a ball? Yes, I can. Can you swim? No, I can't. Can you sing? Yes, I can. Can you draw a table? No, I can't. Can you clap? Yes, I can. Can you jump? Yes, I can. अशा पद्धतीनं तुम्ही संवाद करण्याचा सराव करायचा आहे. ओके स्टुडंट, थँक यू. सी यू.